हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी तुम्हाला खूप सुंदर पैंजण दाखवणार आहे। अधिक महिना सुरू आहे, तर अधिक महिन्यामध्ये आपण सोने चांदी खरेदी करतो। त्यामध्ये आपण आपल्या लेकीसाठी चांदीची काही भेटवस्तू देतो। त्याच्यासाठी पैंजण हा खूप सुंदर असा दागिना आहे। तो मुली पायामध्ये घालतात, म्हणजे घालतातच। तुम्हालाही खूप सुंदर वाटेल अशी मी तुम्हाला पायामध्ये पैंजण दाखवणार आहे। तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। खूप सुंदर असे मी डिझाईन तुम्हाला दाखवले आहे। खूप अशा छान डिझाईन्स आहे मैत्रिणींनो, आवडलं तर नक्की बघा। खूप सुंदर आहे बघा। जुन्या फॅशनच्या सुद्धा मी डिझाईन दाखवलेल्या आहे, लेटेस्ट फॅशनच्या सुद्धा मी डिझाईन दाखवलेल्या आहेत। किंवा नवीन लग्न झालेल्या मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा गोल्डमध्ये पैंजण आहे। मोराच्या डिझाईनचे सुद्धा पैंजण आहे। खूप सुंदर डिझाईनचे मी तुम्हाला आज पैंजण दाखवणार आहे। आवडलं तर नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा। थँक्यू सो मच।